जय सूर्यभानू, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरजे क्रिएशन मराठी आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर भावना आजचा व्हिडिओ खूपच खास झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ आपण मराठी सॉन्गवरती बनवलेला आहे. तर भावना आजच्या व्हिडिओला अजून लाईक नसे केले तर एक लाईक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं अशाच नवीन नवीन प्रकारचे व्हिडिओ एडिटिंग इथं शिकवत असतो. तर भावना आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल. तर भावना तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो. आणि भावना तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पण अडचण असल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा. तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो. चला तर मग भावना जरासे वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला काय करायचं आहे, अलर्ट मोशनमध्ये बुकमार्क फिशिंग लिंक आणि सिकी पिक डिशिंग लिंक इम्पोर्ट करून घ्यायची आहे. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं, अलर्ट मोशन ओपन करून घ्यायची आहे आणि आपल्याला इथं अलर्ट मोशन बुकमार्क फिशिंग लिंक ओपन करून घ्यायची आहे. बुकमार्क फिशिंग लिंक ओपन करून घेतल्यानंतर काहीचे अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल. तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं आपल्याला बॅक घेऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला शिकबिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे या 3 लेअर तुम्हाला दिसणार आहेत. या 3 लेअर काय करायचं आहे, तुम्हाला त्याच्यावरती लॉंग प्रेस करून ठेवायचं आहे. लॉंग प्रेस करून ठेवल्यानंतर आपल्याला इथे एरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे. कॉपी 3 लेअर करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला इथं बॅक घेऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला तिन्ही लेअर तिथे पेस्ट लेअर करून द्यायचे आहेत. पेस्ट लेअर करून दिल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला थोडंसं समोर यायचं आहे आणि आपल्या तिन्ही लेअरवरती लॉंग प्रेस करून ठेवायचं आहे. लॉंग प्रेस करून ठेवल्यानंतर काय करायचं आहे, असं आपल्याला बोटानं अशा पद्धतीने आपल्याला ते वाढवून घ्यायचे आहेत. वाढवून घेतल्यानंतर आपल्याला इथं अशा पद्धतीने आपल्याला एकदम सेंटरला मधोमध तिथे ॲड करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. त्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं बॅक घेऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर काय करायचं आहे, समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे आणि आपल्या पहिल्या लेअरवरती टच करून टाईम ड्युरेशनच्या ऑप्शनवरती टच करून अशा पद्धतीने आपल्याला त्या वाढवून घ्यायच्या आहेत. तिन्ही लेअर आपल्याला अशा टाईम ड्युरेशनच्या ऑप्शनमध्ये जाऊन अशा पद्धतीने वाढवून घ्यायचे आहेत. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला तिन्ही लेअरवरती लॉंग प्रेस करून ठेवायचं आहे आणि इथं कॉपी लेअर करून घ्यायची आहे. कॉपी लेअर केल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथे बॅक यायचं आहे, समोरच्या बीटपर्यंत यायचं आहे आणि तिथं आपल्याला पेस्ट लेअर करून द्यायची आहे. पेस्ट लेअर करून दिल्यानंतर काय करायचं आहे, समोरच्या बीटपासून आता त्याचा आपला समोर पार्ट गेलेला आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यावरती टच करायचं आहे. इथं टाईम ड्युरेशनच्या ऑप्शनवरती टच करून अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. तीन लेअर पेस्ट केल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं आता लेअरिंग आपल्या इथं चेंज करून घ्यायचे आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, या पहिल्या टेक्स्टवरती आपल्याला टच करायचं आहे. एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे. एडिट टेक्स्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे हे कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं टेक्स्ट लिहून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला तिथं टेक्स्ट लिहून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला इथं दुसऱ्या टेक्स्टवरती टच करायचं आहे. परत एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे आणि आपल्याला हे तिथं कट करून घ्यायचे आहेत. आपले जे काही टेक्स्ट असतील ते इथे लिहून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला इथं टेक्स्ट लिहून घ्यायचे आहेत. परत आपल्याला इथं कॉपी करून घ्यायची आहे, इथं पेस्ट लेअर करून द्यायची आहे आणि आपल्याला तिथं टेक्स्ट इथं चेंज करून घ्यायचे आहे. तर मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व टेक्स्ट इथं लिहून घेऊन घेतो. सर्वांना आपले सर्व लेअरिंग इथं लिहून झाले आहेत. त्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं 10.14 सेकंदापर्यंत यायचं आहे. त्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला तिथे एक इमेज ॲड करून घ्यायचा आहे.
इमेज घेतल्यानंतर आपल्याला समोरच्या बीटपासून त्याचा एक्स्ट्रा पार्ट आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, तिथं आपल्याला दुसरा फोटो घेऊन घ्यायचा आहे आणि समोरच्या बीटपासून त्याचा पण एक्स्ट्रा पार्ट आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर आपल्याला इथे सर्व बीटप्रमाणे आपले इमेजेस असतील, जे काही इमेज असतील आपल्याला ते तिथे ॲड करून घ्यायचे आहेत. तर भावना मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व इमेजेस तिथे ॲड करून घेऊन घेतो. तर भावना आपले सर्व इमेज इथे ॲड करून झालेले आहे. त्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं शेकीपिक द्यायचे. त्याकरता आपल्याला इथे बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला शेकीपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं या 1 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्ट पण जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि परत आपला बनवत तो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं आपल्या 1 नंबरच्या इमेजपर्यंत यायचं आहे. 1 नंबरच्या इमेजपर्यंत आल्यानंतर काय करायचं, आपल्याला त्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्ट पण जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर काय करायचं, परत आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे. आपल्याला फक्त एकाच इमेज असला तो इफेक्ट द्यायचा आहे. त्यानंतर आपला शेकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथे या 2 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपला बनत तो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला तिथं आपल्या इमेजपर्यंत यायचं आहे. इमेजपर्यंत आल्यानंतर आपल्याला इथे यायचं आहे आता 11.27 सेकंदापर्यंत यायचं आहे. 11.27 सेकंदापर्यंत आल्यानंतर आपल्याला त्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर परत आपल्याला त्याच्या समोरच्या इमेजवरती टच करून हा इफेक्ट आपल्याला पेस्ट करून द्यायचा आहे. पेस्ट करून दिल्यानंतर आपल्याला तिथे एक इमेज सोडून द्यायचा आहे आणि परत आपल्याला तिथं 2 इमेजेसला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. या 2 इमेजेसला आपण इफेक्ट पेस्ट करून दिल्यानंतर आपल्याला परत इथं एक इमेज सोडून द्यायचा आहे आणि परत आपल्याला इथं 2 इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर आपल्याला लास्टपर्यंत 2 इमेज घ्यायचे आहेत, एक इमेज सोडून द्यायचा आहे, 2 इमेज घ्यायच्या, एक इमेज सोडून देत आपल्याला लास्टपर्यंत इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. हा इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर परत आपल्याला इथे बॅक यायचं आहे. परत आपला शेकीपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथं या 3 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि परत आपला बनत तो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आपल्याला इथं आता 11.6 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि आपल्याला त्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून द्यायचं आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं आता 2 इमेज सोडून द्यायचे आहेत आणि आपल्याला इथं एक इमेजेसला पेस्ट करून द्यायचं आहे. त्यानंतर परत 2 इमेज सोडून द्यायचे आहेत आणि परत एका इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर आपल्याला असं करत हा इफेक्ट लास्टपर्यंत पेस्ट करून द्यायचा आहे. तर भावना आपल्या आता हा इफेक्ट इथं देऊन झालेला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथं आपल्याला व्हिडिओ आता गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, ते सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे त्याच्यावरती टच करायचं आहे आणि व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला भावना तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर क्लिक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.